नाना आमका कोणाकय मोबाईल पळोवचे सोडा नवे तकाची तिका एक मोबाईल घेऊन दिवन यूट्यूब चॅनल ओपन करून दिल्यार कशी म्हणून त्यात नाना तिगे यूट्यूबान बिझी असता आम्ही आरामात मोबाईल पळोवन बसता कशी आयडिया आराम कशी अंगास ओके उल्लाई इत्ताजे आवसनिदु ಒಟ್ಟು ಐಲಿಂತಿ तुगेलगी उल्लक म्हणा इल्या नम्मा मक्केक जोर आशिदಲ್ಲ ಅಂತ तू मात्र करू साध्य ना म्हण सांगू नका कसं नाही खाऊचा कोण देऊ का वे खाऊचा कनिदला हा कोण दित्तसिल माई दला 3 संचे काम मिगेल हत्तन करू दायना ते तुमच्या मात्र साध्य रानपंदावो घरा कामंदावो तुमक मिरसी तल कोणे असत वे हे कोपून घेत माई प्लीज विषय कळला रे ओप्पू की सोडक की म्हण कळता बा कसं म्हणून समज सांग कसंगच स्वॅनमा तू एक यूट्यूब चॅनल ओपन कर का म्हण मग का आशे यूट्यूब म्हणारी तू कसं नाही कामवच का म्हणना एक मोबाईल घेऊन तू घरात कस कसं काम करते की तन तू रेकॉर्ड आणि करचे ते पूरा हा तू शिकवून दिता तू भारी बुद्धंती तुझन करचे दत्ता ಅಮ್ಮ ಅಪ್ಪಳೆ ತುಗಲ್ ಮಣಿಕೆ ನಮ್ಮನೆ ಚರಂದಪ್ ಕೊರ್ಚಯಾನ आणि रंगोली घालचयान हे कंचे अम्मा याना येऊचसिल्ल अम्माल करा तो करायतसिले तूची हक्क समाची पुಳ್ಳಿ ಕಾಲ ರಂದಪ್ಪ ಪೂರ तू ಕೆತ್ನವನಮ್ಮ ಅತ್ತ ಕಾಲನ್ ಕಸ गोसवे अम्मांक समरंदप कोरयान आणि दुबईंक खैरुकून येत सांग तू एक यूट्यूब चॅनल सुरू केलं रे भारी उपकार दत्ता नम्मा प्लीज नम्मा ओपून घे बाकीच पूर्ती हा पळून घेता मला तू शिकयता तू एक पण पळून घेतलं म्हणा रे तू कोणाला की कसं नाही निमगिना तूच आरामात करू येता प्लीज नम्मा कसं नाही हा मग चॅनल ओपन करचवे टीव्हीन तो 1000 इतले चॅनल असती त्यांच पळोच्या कंग घरान पुरसोत ना आणि हा एक चॅनल वे नु तो बसते की ना सुरवेरी अम्मी कसं सांगतात म्हणसा मा ऐकत माई तुम्ही के नमगे श्वेता सांगतात नवे चले चढवन लायक शिकून का मरस का तंगल पायर तनी रप का आता मी पडे प्रति एका बमनल हात रक्का तुमक तशी दाव नाही म्हणो आता तुमकही एक जोडी करचे म्हणरी इन्कम घेवचे एक अवकाश मिळला उपयोग कोण घेती तुम्ही हे पूर्ती घरा काम करचेच व्हिडिओ कोण घालरी तुमक लायक दुड्डू मिळत माई कसं नाही घरा काम करची व्हिडिओ केलेली दुड्डू मिळतवे हा नमने काम